नमस्कार, मी गणेश सकपाळ आणि आज तुम्ही आले आहात. माझी आजोबांनी विकत घेतलेली ही कोरडवाहू शेती होती आणि ह्या कोरडवाहू शेतीमध्ये 2.5 एकर आहे ती आलेली आमच्या वाटेला. आणि ह्या 2.5 एकर क्षेत्रामध्ये आम्ही वीर खणण्याचं आज योजना केलेली आहे. बघा, शेतकऱ्यासाठी आजचा खूप महत्वाचा दिवस असतो, कारण पाणी हे खूप महत्वाचं असतं. आता हे जी शेती होती, मागच्या वर्षी मी व्हिडिओ टाकला होता, या शेती या उत्पन्न हे एका पाण्यावर जर पाणी असतं आम्हाला तर एका पाण्यावर 1,00,000 रुपयाचं उत्पन्न झालं असतं. परंतु मागच्याच वर्षी कमीत कमी 40 ते 50 हजाराचं नुकसान झालं या शेतीमुळं, फक्त पाण्यासाठी. पाणी जर शेतीमध्ये असेल तर पूर्ण रान हिरवगार असतं आणि 12 महिने शेती आपण करता येते. म्हणून या वर्षी आम्ही विहीर खणण्याचा निर्णय घेतला आहे. हा आमच्या जीवनातला अतिशय ऐतिहासिक निर्णय आहे. या विहिरी खणण्यासाठी कमीत कमी 5 ते 6 लाख रुपये खर्च लागणार आहे. आणि ह्या खर्चामधून विहीर बांधणे, लाईटिंग वगैरे असते, लाईट घेणे आहे, बांधणे आहे, त्याच्यानंतर भरपूर असा खर्च असतो शेतीला. परंतु हा खर्च उचलून ज्या पद्धतीने जेव्हा पीक येईल, पाणी गरजेचं असतं, त्या पाण्यावर ही शेती फुलेल. आज बघा, या शेतीची अवस्था अशी आहे. आणि जर विहीर खणल्यानंतर ही शेती कशा पद्धतीने फुलेल यासाठी तुम्ही पण हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा. आणि भविष्यामध्ये तुमच्याकडे देखील कोरडवाहू जर शेती असेल तर थोडे पैसे जमा करा आणि आधी पहिले विहीर खणा, कारण विहिरीमधून जेव्हा पाणी येईल त्या पाण्याचा आपल्या शेतीला खूप उपयोग होतो, साठोबा होतो, पावसाळ्यात देखील आपलं पीक वाया जात नाही. अशा पद्धतीने आमचा हा ऐतिहासिक क्षण आज आम्ही इथं साजरा करणार आहे. तर विहीर कशा पद्धतीने खणली जाते ते पुढच्या वेळेमध्ये टाकेल. आता आमचा हा क्षण ऐतिहासिक क्षण आम्ही आनंदात साजरा करणार आहे आणि आजपासून विहीर खणायला सुरुवात होणार आहे. जय हिंद, वंदे मातरम. मंगलमूर्ती.